नमस्कार फ्रेंड्स, नॅचरल स्पार्कमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। तर कालपासून मी आईच्या ज्या आठवणी आहेत त्या मी तुमच्यासोबत शेअर करते। म्हणजे एक प्रकारे माझ्या आईचा जीवन प्रवास म्हटला तरी चालेल, पण तो आता म्हणजे तिचा आता जो रविवारी बर्थडे आहे 22 तारखेला, तर तिथपर्यंत मी तुम्हाला सांगणार आहे की आईच्या कशा म्हणजे काय काय आठवणी आहेत, कसे तिने स्ट्रगल केलं आयुष्यात पूर्ण। तर मी आज स्टार्ट करते तिच्या बालपणापासून। तर भरपूर गोष्टी म्हणजे काही गोष्टी मला आईकडून माहित पडल्या, ती जसं सांगायची तेव्हा काय काय असं करताना वगैरे, किंवा काही गोष्टी आजी सांगायची। आजी आमची यायची, भरपूर वेळा आजी इथे येते, तर आजीकडून खूप काही गोष्टी माहिती पडल्या, तर त्या मी तुमच्यासोबत शेअर करते। तर आईचा जन्म आहे अंधेरीचा। आम्ही पहिले अंधेरीला राहायचो। तर अंधेरीला माझी आजी सखूबाई जाधव आणि माझे आजोबा महादेव जाधव, तर यांची 3 नंबरची कन्या। म्हणजे आजी आणि आजोबा अंधेरीला पहिले गावाला राहत होते, पण नंतर आजीच्या बहिणीने वगैरे मदत करून मग ते इथे बाबांना इथे काम वगैरे मिळालं, तर ते इथे कामाला होते। पगार खूप कमी होता बाबांना, आणि त्याच्यामध्ये आजीला होत्या 5 मुली। मुलगा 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 व्हावा ह्या अपेक्षेने 5 मुली झाल्या। आणि माझी आजी तशी स्वभावाने खूप चांगली आहे, पण खूप स्ट्रिक्ट होते ती लहान, म्हणजे जेव्हा आई लहान होती तेव्हा ती खूप स्ट्रिक्ट होती। तर आजी मला म्हणजे आम्हाला दरवेळी असं सांगायची खूप, कारण आई सारखी आजारी पडायची ना, तर आजी आम्हाला खूप सांगायची की ही कार्टी लहानपणापासूनच नुसती आजारपणच घेऊन आली आहे। म्हणजे जेव्हा आईचा जन्म झाला होता तर तेव्हा काहीतरी तिला वेळ खराब होती का काय होतं, तर ती खूप आजारी होती। म्हणजे एकदम छोटंसं बाळ होती, नुकतंच जन्मलेलं, तेव्हा खूप आजारी होती। तर मग आजी आणि आजोबांनी तिला काय कुठे भरपूर डॉक्टरांकडे दाखवलं इकडे तिकडे, तरी पण बरं वाटत नव्हतं। मग आजी सांगायची की आम्ही एक दर्गा होता तिथे घेऊन गेलो तिला, आणि मग त्यानंतर ती बरी झाली वगैरे असं। म्हणजे त्यांच्या याच्यानुसार ती आजी आम्हाला अशा गोष्टी सांगायची। तर तसं म्हणजे जन्माचं तिचा हा असा हे एक आठवण होती। मग त्यानंतर आई सांगायची खूप की आईचा तिसरा नंबर म्हणजे तिसरी कन्या आई। तर आईचं तिथलं नाव होतं रजनी जाधव। तर मग आईला खूप आवड होती, म्हणजे शाळेत शिक्षणाची खूप आवड होती प्रचंड, आणि तिची मेमरी पण खूप शार्प होती। म्हणजे तिला जे शिक्षण घ्यायला म्हणजे जे शाळेत शिकवायचे वगैरे ते तिला खूप छान लक्षात राहायचं, तिचा नंबर पण यायचा आणि मार्क्स पण खूप छान भेटायचे। पण कसं आजोबांचा पगार खूप कमी, आणि त्यानंतर एवढी मोठी फॅमिली 5 मुली, मग त्यामुळे आणि मुंबईमध्ये राहणं, त्यामुळे त्यावेळी तेवढं त्यांना परवडत नव्हतं। तर मग आजीने काय केलं, प्रत्येक मुलीला कामधंद्याला लावून दिलं। तर तसं आईला पण असं म्हणजे घरकाम करायला लावलं, कारण शिक्षण एवढं कोणाला परवडणारं नव्हतं त्या काळात सुद्धा। तर आजीने प्रत्येक मुलीला कामधंद्याला लावलं होतं। तर आई पण जायची। तर आई सांगायची की तिथे एक अंधेरीला एक विजयनगर म्हणून एरिया आहे, तर तिथे सगळे जास्त करून ब्राह्मण लोक राहत होते। तर तिथे आई त्यांच्या घरी कामाला जायची। तर तिथे एक होत्या शेवडे काकू म्हणून। तर आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा आम्ही पण त्यांच्या घरी जायचो, कारण मी जेव्हा लहान होती तेव्हा भाऊ तर खूप लहान होता, पण मी होती पहिलीपर्यंत, मी अंधेरीला होती पहिल्या इयत्तेपर्यंत। तर तेव्हा तिथे विजयनगरच्या जवळच माझी शाळा होती, परांजपे स्कूल म्हणून। तर तिथे मग त्या तिथे जवळच राहायच्या शेवडे काकू, तर त्याच्यामुळे मी पण त्यांना खूप चांगल्या प्रकारे ओळखते। तर आई नेहमी त्यांच्या आठवणी सांगायची शेवडे काकूंच्या, की आई जेव्हा लहान होती, लहानपणापासूनच सगळीकडे कामाला होते, तर तिथे देशपांडे परत असं हे शेवडे असे सगळे म्हणजे जे ब्राह्मण लोक आहेत ते असायचे। तर त्यांच्याकडे आई कामाला जायची, आणि कामाला जायचं म्हणजे आता जसं बायका एका कामाचे एवढेच पैसे घेणार आणि एवढ्या पैशामध्ये एवढंच काम करणार, तर तेव्हा तसं नव्हतं। तर तेव्हा कसं की तुम्ही कोणाकडे कामाला गेले तर ते तुम्हाला काहीही काम सांगायचे, म्हणजे पीठ हे धान्य दळून आण, दुकानातून हे घेऊन ये ते घेऊन ये, असं सगळं काम असायचं। तर आई सांगायची की खूप धावपळ व्हायची माझी दिवसभर,
तर त्या काकू इतक्या छान होत्या ना, म्हणजे त्यांना मुलगी नव्हती, त्यांना दोन्ही मुलंच होते. तर काकूंनी आईला मुलीसारखंच म्हणजे समजलं होतं. तर त्या खूप तिला छान आई सांगायची की शेवडे काकूंनीच आहे ना मला सगळं जेवणाचं मी त्यांच्याकडून शिकली, जे पण देवाची मला आवड लागली ती त्यांच्याकडून लागली. म्हणजे त्या दिगंबराचं खूप, दत्तांचं खूप करायच्या. तर आई सांगायची की मी त्या पुस्तक वाचायच्या, त्या खूप काय काय मला सांगायच्या आध्यात्मिक, आणि जेवणाचं पण खूप छान छान काय काय शिकवायच्या. तर आईला जी म्हणजे आवड लागली ह्या सगळ्या गोष्टींची, ती शेवडे काकूंकडून लागली. तर आई मला मागे बोलली होती की आपण एकदा जाऊन येऊया का गं शेवडे काकून, म्हणजे बघून येऊया का की आहेत का त्या आता, कशा आहेत. म्हणजे किती तिला सगळ्या लोकांची एवढी आठवण. आणि पण ते शेवटी काही नशिबात राहिलं नाही, आम्ही काही गेलो नाही. आता हे कोरोना आला त्यामुळे काही कुठे जाता आलं नाही. पण तरी मला पण त्यांची खूप आठवण येते. खरंच त्या आहेत की नाही मला पण खूप क्युरियोसिटी वाटते, आणि असाव्यात आणि चांगल्या असाव्यात. तर असं मग आई त्यांच्याकडे कामाला जायची, तर दिवसभर सारखं हे आण गं ते आण गं, हा एक सांगायचा तो एक सांगायचा, असं खूप सगळ्यांचे सारखे जाऊन जाऊन आई बोलायची. पाय इतके दुखायचे माझे की मी घरी जायची ना, मला काहीच करायची इच्छा नाही वाटायची. तर आई म्हणजे आजीचं घर कसं होतं, छोटंसंच घर होतं, म्हणजे 10 बाय 10ची खोली असेल अंधेरीला, आणि त्याच्या बाहेर अशी पूर्ण अशी पडवी होती मोठीच्या मोठी, आणि तिथे 3 घरं होते. ह्या साईडला बाजूला एक घर आणि ह्या साईडला एक घर, आणि मध्ये आजीचं घर. तर असं म्हणजे आतला रूम खूप छोटा, त्याच्यामध्येच किचन, त्याच्यामध्ये बाथरूम. पहिलेचे घरं तर तुम्हाला माहीतच असते, आणि त्याच्यामध्ये एवढी सगळी फॅमिली. तर पडवीमध्ये जी बाहेर कॉट होती, त्या कॉटच्या खाली आई जाऊन झोपायची. तर ती बोलायची मला एकदम शांतता पाहिजे असायची, आणि घरात खूप गडबड असायची, तर ती कॉटच्या खाली जाऊन झोपायची. तर असं ती खूप काय काय सांगायची गमतीशीर. आणि आजी पण, म्हणजे आजी खूप स्ट्रिक्ट होती. आजी कसं की कोणाशी बोलणं नाही, चालणं नाही, कुठे मैत्रिणीबरोबर फिरणं नाही, कुठलीच गोष्ट नाही. म्हणजे बाकी सगळ्या गोष्टींची हौस केली आजीने, म्हणजे खाणं पिणं कपडा लत्ता बाकी सगळं हौस केली, पण असं म्हणजे फ्रीडम नाही मिळालं तिला कुठल्याच गोष्टीमध्ये, कोणालाच, म्हणजे कुठल्याच मावशांना माझ्या अशा फ्रीडम नाही मिळाला. म्हणजे त्यावेळची जी परिस्थिती होती, त्यावेळेचं जे वातावरण होतं, तर त्याच्यानुसार त्यांच्या घरी पण तसं वातावरण होतं. तर आई सांगायची की कुठल्याच, तर आईचं पण मग तसंच माइंडसेट तसंच होतं जसं तिला घरी वागवलं गेलं. तर असं कुठल्याच गोष्टीचं फ्रीडम नव्हतं. आणि आयुष्यभर म्हणजे लहानपणापासून आई सांगायची, आणखीन एक सांगायची की शाळेतले शिक्षक, आजी म्हणजे आई काहीतरी 4थीला का 5वीला होती, तर तेव्हा आजीने तिला शाळेत जाऊच दिलं नाही, की नाही शाळेत नाही जायचं, कामावरच जायचं, शाळेत गेलीस तर तुझं तिथेच लक्ष राहील, कामावर तू लक्ष नाही देणार. तर असं म्हणून ती शाळेतच नाही पाठवायची. तर आई बोलायची मी खूप रडायची, मला खूप शाळेत जायची इच्छा असायची, पण आजी पाठवायची नाही. तर एकदा तर आईचे शिक्षक घरी आले होते आजीला सांगायला की तुमची मुलगी खूप छान अभ्यास करते, तिची म्हणजे स्मरणशक्ती खूप चांगली आहे, ती अभ्यास करेल तर पुढे खूप चांगलं नाव कमवेल, चांगलं करेल. तर आई सांगत होती की तेव्हा आजीने त्या शिक्षकांना सुद्धा सोडलं नाही, त्यांना सुद्धा शिव्या घालून दिल्या होत्या की म्हणजे मी नाही पाठवत आहे माझ्या मुलीला, मला नाही पाठवायचं आहे, मला नाही तिला पुढे याच्यात काय करायचं आहे. तर असं सगळं होतं. म्हणजे खूप त्यावेळी म्हणजे बोलतात ना, प्रत्येकीला खूप मन मारून जगावं लागलं. म्हणजे आयुष्यात मला काय करायचं. आता आपण कसं प्रत्येक गोष्टीत नाही करू दिलं तर आपण जबरदस्ती करतो की नाही मी करणारच. तर तेव्हा तसं त्यांना कुठलीच मुभा नव्हती, कुठलीच गोष्ट स्वतःच्या मनाने करू शकत नव्हते. तर असं आईचं खूप रिस्ट्रिक्टेड, खूप धावपळीचं, खूप कष्टाचं, खूप मेहनतीचं असं बालपण केलं. तर आईचं पुढे मग नंतर माझ्या पप्पांसोबत लग्न झालं. मग तिथे पण कसं तिने खूप स्ट्रगल केलं, कसं काय केलं ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तोपर्यंत बाय.